हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे प्रथमेश. तर आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरलेली वांगी. इकडे मी माझ्या मित्रासोबत आहे आणि इकडे आपण सुरू करूया जनरल इन्ग्रेडियंट्स. तर मसाला करण्याच्या आधी आपण वांग्यांना छानपणे स्लिट करून घेऊ. अगदी खूप देठापर्यंत स्लिट करायचं नाहीये, नाहीतर मग ती भाजी शिजताना ती सगळे चारी भाग वेगळे होतात कधी कधी. आता इकडे आम्ही 2च लोकांसाठी बनवतोय, तर 6च वांगी आम्ही स्लिट करून घेतलेली आहे. तर आपण मसाला बनवण्यासाठी हे थोडं ॲक्च्युली भाजलेलं खोबरं थोडं घरूनच घेऊन आलोय मी. तर थोडं खोबरं टाकूयात. हा शेंगदाण्याचा कूट आहे. बेसिकली शेंगदाणे, थोडंसं लसूण, तिखट असं सगळं मिक्स करून थोडंसं मीठ वगैरे टाकून हे चटणीच बनवली आहे. तर हा कूट थोडासा जास्त घ्यायचा आहे, कारण की हाच आपला बेसिकली मसाला बनणार आहे. यामध्ये ही नवीन पेस्ट आणलेली आहे जी उघडत नाहीये. माहितीच कशी उघडायची ती. चिअर्स. Cheers. तर ही जिंजर गार्लिक पेस्ट एक साधारण अर्धा 1 टेबल स्पून, जेवढं हवं तसं. बरीच लोक जिंजर टाकत नाहीत या भाजीमध्ये. नाव वी आर मिक्सिंग दिस इन अ बाउल. ह्यामध्ये ॲक्च्युली कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकली तर त्याचा चांगला टेस्ट येतो, असेल तर टाकता येईल. हा असा उरलेला कोथिंबीर आम्ही ठेवायचा प्रयत्न करतो. प्राइज्ड पोझिशन. बरेच लोक फोडणीत सुद्धा कोथिंबीर टाकतात, तेलाच्या फोडणीत, त्याने सुद्धा चांगली टेस्ट येते. तर हा अल्टिमेटली फोडणीतच जाणार आहे, म्हणून आत्ता इथे थोडं टाकलंय. थोडा उरलेला फोडणीत टाकूया. तर हे असं स्टफ करून घ्यायचं आहे. बहुतेक मसाला आपल्याला 6 वांग्यांसाठी पुरणार नाही असं दिसतंय, तर बहुतेक परत मसाला करावा आपण लागेल. पुन्हा बनवूयात. मी पुन्हा बनवीन. हे सगळ्यात अवघड काम कांद्याचे साल काढणे, आणि हे जगातलं सर्वात ग्रेट यंत्र. ही मोटर बाईक चालू केलेली आहे. स्टाईल. थोडंसं तेल. तर तेल आता तडतडलंय, तर त्यात थोडीशी मोहरी, तेल नाही रे, जिरं, कांदा ब्राऊन थोडा होईपर्यंत त्याला तेलावर परतायचा आहे. जसे आपल्या मधुरताई म्हणतात कॅरमलाइज्ड, पण हा कॅरमलाइज्ड पर्यंत नाही जायचं. कॅरमलाइज्डच्या अलीकडेच थोडंसं आपण थांबून घेऊया. मधुरताईंनी ऐकलं तर अवघड. सो वी विल ॲड सम सॉल्ट, हल्दी पावडर, टर्मरिक रे, कोरिएंडर पावडर, रेड चिली पावडर. We actually already have some red chili powder in our masala. We have some masala left here. We can also add that. I use this Kitchen King masala, so we can also add that. 1 tablespoon around. तर आता आपण ही वांगी यात ठेवून एक 2-4 मिनिट आधी खरं वाफवून घेऊयात. बरं, याला एक आपण वाफ काढून घेतली आहे, आणि याच्यामध्ये आता आपण पाणी टाकणार आहोत. अर्धा कप पाणी. गरम पाणी पाहिजे रे मला. सो आता आपण याच्यात अर्धा कप पाणी टाकतोय, आणि एक 7-8 मिनिट वाफेवर शिजवून घ्यायचं आहे परत. आणि 7-8 मिनिटांनी परत एकदा बघायचं, वांगी थोडीशी फिरवायची, आणि परत 5-1 मिनिट शिजवूयात आपण. तर आपण आता बघूयात की हे वांगी शिजलेत की नाही. तर असं चमच्याने टोचून आपण त्याला बघू शकतो. ॲक्च्युली त्याचे छान त्यात जात आहे. तर नंतर गॅस बंद करून ठेवला तरी चालेल.